नमस्कार, मस्त मॉडर्न किचनमध्ये आज आपण ढाबा स्टाईल छोले चणे बनवणार आहे आणि ही रेसिपी बनवणं खूपच सोपं आहे आणि याची टेस्ट एकदम बाहेरच्या ढाबासारखीच येणार आहे. तर तुम्ही पण एकदा माझी रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी रेसिपी इंग्लिशमध्ये पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर चला आता आपण बघूया आपलं हे छोले चणे ढाबा स्टाईल बनवायला काय काय सामान लागतं आणि मला कसं बनवायचं. आणि त्यासोबत तुम्हाला मी एक सिक्रेट ट्रिक पण सांगणार आहे, ती पण तुम्ही फॉलो करा आणि तुमची पण टेस्ट एकदमच चांगली येणार आहे. आज आपण ढाबा स्टाईल छोले बनवणार आहे. हे सेम आपण असं ढाब्यामध्ये भेटतात छोले चण्याची भाजी तशीच बनवणार आहे आपण. तर त्यासाठी मी 1 वाटी छोले चणे घेतलेले आणि त्यांना मी रात्रभर असं भिजून ठेवलं होतं. आता त्याला मी आता कुकरला लावून 2 शिट्या काढून घेणार आहे. स्वच्छ धुवून मी छोले चणे इथे कुकरमध्ये ठेवले आहे. त्यात मी आता अर्धा चमचा मीठ टाकते. आपण हे छोले चणे ढाबा स्टाईल बनवणार आहे म्हणून त्याच्यामध्ये मी हा पाव चमचा खायचा सोडा टाकते. पाव चमचा सोडा टाकल्यामुळे त्याची टेस्ट खूप चांगली होते. आणि आता त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकते आणि आता याला पण मी कुकरमध्ये लावून घेणार आहे. आपल्याला याच्या 2च शिट्या काढायच्या. आता माझे छोले चणे इथे उकळून झाले आहेत. तर मी इथे एका टोपामध्ये 1 ग्लास पाणी घेतलं आहे. त्यात आता मी अर्धा चमचा चाय पावडर टाकणार आहे आणि हे पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. मी हे चौघांसाठीच फक्त भाजी बनवते. आता तुम्ही बघू शकता हे आपलं पाणी उकळतं आहे. आता हे बघा तुम्ही बघू शकता आपलं इथे चाय पावडरचं पाणी उकळलं आहे. फक्त तुम्हाला याला 2 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. तर आता ते चाय पावडरचं पाणी आपण गाळून छोल्यांवरती टाकणार आहे, कारण की ढाबामध्ये जे छोले चणे बनवतात ती लोक हीच ट्रिक वापरून बनवतात म्हणून त्यांची एकदम टेस्ट चांगली असते. तर तीच टेक्निक आपण वापरणार आहे आणि आता मी करणार आहे. हे बघा ते चाय पावडरचं पाणी मी चाळून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे आणि आता त्याला आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता दुसरीकडे बघा मी इथे एक छोटा कुकर घेतला आहे आणि आता गरम करत ठेवलं आहे मी. आता त्यामध्ये मी 4 चमचे तेल टाकणार आहे. तर आता हे बघा माझं इथे तेल गरम झालं आहे. त्यामध्ये मी आता 1 चमचा जिरं टाकते. आता या मिक्सरमध्ये मी 2 मिरच्या घेतल्या, 7-8 पाकळ्या लसूणच्या घेतल्यात आणि 2 इंच आलं घेतलं आहे आणि त्याची आता मी बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे ही आलं लसूणची पेस्ट बनवून घेतली आहे. मी थोडं याला एकदम बारीक नाही केलं आहे, पेस्ट टाकते. मी हे बघा चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे 2 कांदे बारीक चिरून घेतले आणि त्यांना पण मी आता त्यामध्ये टाकणार आहे. आणि त्याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यामध्ये मी आता फक्त अर्धा चमचा तूप टाकणार आहे. अगर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालू शकतं. तूप टाकल्यामुळे आपल्या जेवणाला खूपच चांगली चव येते म्हणून मी इथे तुपाचा वापर केला आहे. आपल्याला याला चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि मी इथे गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे कारण की आपला कांदा करपला नाही पाहिजे म्हणून. आता हे बघा इथे मी 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि त्यांना पण मी आता आपल्या त्या पेस्टमध्ये टाकते. आता त्यामध्ये मी फक्त अर्धा चमचा मीठ टाकते कारण आपण पहिलं छोल्यामध्ये मीठ टाकून घेतलं होतं. आणि आता त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्याला मी गॅसवरती झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. आता आपली 2 मिनिटं पूर्ण झाली आहेत आणि हे बघा आता आपला मसाला थोडा शिजत आला आहे. आता मी त्यात 1 चमचा हळद टाकणार आहे आणि आता त्यामध्ये मी 1 चमचा धना पावडर टाकते. 1 चिमटी हिंग टाकणार आहे. 1 चमचा लाल मसाला टाकणार आहे. पाव चमचा आता त्यामध्ये मी गरम मसाला टाकते. मी इथे हे बघा सर्व मसाले पहिले एकदमच टाकून घेतले त्यामध्ये आणि त्यांना आता मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आपल्याला मसाले जास्त करपवायचे नाही आहे आणि इथे मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे. आपण नेहमी मसाले टाकताना गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे कारण की आपले मसाले लगेच करपू शकतात. त्यात आता मी थोडेसे अनारदाणे टाकणार आहे. आता त्यामध्ये मी थोडेसे अनारदाणे टाकणार आहेत.
जर तुमच्याकडे हे अनारदाणे नसतील तर तुम्ही त्या जागी लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर पण टाकू शकता। आता मी कसुरी मेथी घेतली आहे, त्याला मी एका टोपावरती जरासं गरम करून घेतलं आहे हलकंसर, आणि त्याला आता आपण चुरून टाकणार आहे। आता त्यात मी हे छोले चणे टाकणार आहे। खरोखरच हे छोले चणे खूप चांगले बनतात आणि ह्यांना एकदम ढाबासारखीच टेस्ट येणार आहे। तर तुम्ही पण एकदा ही माझी रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, आणि त्याच्यामध्ये जी मी ट्रिक वापरली आहे ढाब्याची ती पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला पण ही खूपच आवडेल। ही भाजी पुरी बरोबर किंवा छोले भटुऱ्याबरोबर पण खायला खूपच छान लागणार। तर आता हे बघा, त्यामध्ये मी हा अर्धा चमचा छोलेचा मसाला टाकणार आहे, जो आपल्याला मार्केटमध्ये किराणा मालाच्या दुकानामध्ये भेटतो। तोच आता मी जरासा अर्धा चमचा त्यामध्ये टाकणार आहे, कारण जरा चांगली टेस्ट यायला पाहिजे म्हणून। आता ह्याला मी 5 मिनिटांसाठी असं शिजवून घेणार आहे। इथे माझे छोले चणे तयार झाले आहेत, एकदम ढाबा स्टाईल। ह्यांची टेस्ट पण खूपच चांगली आहे। तुम्ही पण याला एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला पण माझी रेसिपी खूपच आवडेल।